नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जय शिवराय. आपण सर्वांनी छावा कादंबरी मराठीमध्ये वाचली असणार, पण आता छावा कादंबरी इंग्रजी भाषेमध्ये वाचकांच्या भेटीला आली आहे. लेखक सन्माननीय शिवाजी सावंत आणि इंग्रजीमध्ये अनुवादित करणारे लेखक कदंबिनी धाराप. वाचकांच्या खूप मागणीनुसार छावा हे पुस्तक इंग्रजीमध्ये उपलब्ध झालेले आहे. इतिहासकारक किंवा इतिहास वाचू इच्छिणाऱ्या सर्वांसाठी हे पुस्तक नक्कीच आवडेल. आपल्याला छावा हे पुस्तक इंग्रजीमध्ये हवे असेल तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता किंवा दादर पश्चिम येथील आयडियल बुक कंपनीला भेट देऊ शकता. असे नवनवीन पुस्तकांबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.